मी भारती झटपट स्वादिष्टमध्ये आपले मनापासून पुन्हा एकदा खूप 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 स्वागत। आज मी तुम्हाला दाखवणार आहे चिक्कू मिल्कशेक। उन्हाळ्यात आपण वेगवेगळे थंडगार पेय पितो, जसं लिंबू सरबत, कोकम सरबत, लस्सी, ताक। त्यातलाच हा एक थंडगार असा मी चिक्कू मिल्कशेक तुम्हाला दाखवणार आहे। अगदी टेस्टी आणि हेल्दी, अगदी लहान मुलंसुद्धा तो खूप आवडीने पितात। चला तर आता त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया। हे मी 2-4 काजूचे काप करून घेतले आहेत आणि हे बदामाचे तुकडे करून घेतले आहेत। हे 5-6 मी बर्फाचे तुकडे घेतले आहेत। अर्धा लिटर मी थंडगार दूध घेतलं आहे। आपल्याला चवीनुसार साखर टाकायची आहे। हे 5 मी चिकू घेतले आहेत, अगदी छानपैकी धुवून असे त्यांचे तुकडे काढून घेतले आहेत। आणि इथे वरती एक सफेद कलरचा चीक असतो, तो मी त्याचा काढून घेतला। त्याने काय होतं, आपण ज्यावेळेला चिकू पितो त्यावेळेला आपल्या ओठांना ते एकदम चिकट चिकट लागतं, म्हणून ते आपल्याला एकदम बरोबर आठवणीने काढून टाकायचं। चला तर आता आपण चिक्कू मिल्कशेक कसा करायचा ते बघूया। आता हे आपल्याला चिकू घ्यायचे आहेत। हे मी मोठ्या साईजचे मोठ्या आकाराचे 5 चिकू घेतले आहेत। हे माझं अर्धा लिटर दूध आहे आणि थंडगार दूध घेतलं आहे मी। आवडीनुसार आपल्याला साखर घ्यायची आहे। कोणाला जास्त गोड आवडतं, कोणाला कमी आवडतं, म्हणून मी 6 चमचे घेणार आहे। 1 चमचा मी टाकली आहे, 2, 3, हे 5-6 बर्फाचे तुकडे आहेत, कारण चिक्कू मिल्कशेक आपल्याला थंडच प्यायला खूप छान वाटतं। आता आपल्याला हे मिक्सरला लावून छानपैकी ग्राइंड करून घ्यायचं आहे। आणि आपल्याला हे ज्या वेळेला आपण मिक्सरला जेव्हा चिक्कू कोणते मिल्कशेक लावतो, चिक्कू, आंबा किंवा अजून कोणतं जर केळ्याचं मिल्कशेक करायचं असेल तर डायरेक्ट त्याला आपण वाटून घ्यायचं नाही आहे मिक्सरला। हळूहळू थांबून त्याला घ्यायचं आहे। हे बघा, आता आपलं हे चिक्कू मिल्कशेक तयार। आता मी तुम्हाला हे ग्लासात काढून दाखवते। जर तुम्ही माझे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर माझे चॅनल सबस्क्राईब करा। गार्निशिंगसाठी थोडेसे आपण काजूचे तुकडे, बदामाचे तुकडे, तुम्हाला हवे असल्यास तुम्ही टाका, नाही टाकलं तरी चालतील, हे ऑप्शनल आहेत। चला मग, कोणाला हवाय चिक्कू मिल्कशेक, चला तर या माझ्याकडे चिक्कू मिल्कशेक प्यायला। अगदी उन्हाळ्याच्या सीझनमध्ये मी तुम्हाला भरपूर पाजेन।